शाळेच्या या सुखाचे क्षण घेतले, शिक्षकांच्या मायेने स्वप्न आमचे सजले, शिक्षकांच्या मायेने स्वप्न आमचे सजले. आज निरोप घेताना डोळे थोडे पाणावले, आज निरोप घेताना डोळे थोडे पाणावले, पण आठवणींचे पाखरू कायम मनात साठवले, पण आठवणींचे पाखरू कायम मनात साठवले. आदरणीय व्यासपीठ, आपल्या शाळेच्या मार्गदर्शिका मुख्याध्यापक, ज्यांच्या ऋणात राहावे असे माझे सर्व शिक्षक आणि माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आजचा हा सोहळा केवळ सत्काराचा नव्हे तर एका सुंदर आठवणींच्या प्रवासाचा आहे. आजचा हा सोहळा केवळ सत्काराचा नव्हे तर एका सुंदर प्रवासाच्या आठवणींचा आहे. आज आम्हा विद्यार्थ्यांचा गुणगौरव होत आहे, पण हा सत्कार स्वीकारताना आमचे मन थोडे जड झाले आहे, कारण उद्यापासून या शाळेची घंटा, हा परिसर आणि हे वर्ग आमच्यासाठी फक्त आठवणीचा भाग असतील. स्कॉलरशिपची परीक्षा म्हणजे केवळ पाठांतर नव्हे तर ती आमची बुद्धिमत्तेची कसोटी होती. स्कॉलरशिपची परीक्षा म्हणजे केवळ पाठांतर नव्हे तर ती आमच्या बुद्धिमत्तेची कसोटी होती. गणिताची सूत्रे, बुद्धिमत्तेची कोडी, कधी कधी वाटायचे की आपल्याला जमेल का, पण अशा वेळी आमचे शिक्षक एका दीपस्तंभासारखे आमच्या पाठीशी उभे राहिले. मी आज विशेषतः कृतज्ञता व्यक्त करते ती शिक्षकांविषयी. आमच्या देवरचा टीचर, महाडिक टीचर, सोनाळकर टीचर, भंडगे टीचर आणि पोळ टीचर यांनी केवळ आपले विषय शिकवले नाहीत तर परीक्षेच्या तणावात शांत कसे राहायचे हे शिकवले. तर आडनाईक सर आणि कानकेकर सर यांनी कठीण संकल्पना इतक्या सोप्या करून दाखवल्या की स्पर्धा परीक्षा म्हणजे आम्हाला भीती न वाटता एक खेळ वाटू लागला. स्पर्धा परीक्षा म्हणजे पहिले मार्गदर्शन आम्हाला देवरकर टीचरांनीच दिले होते, पण या शाळेने आम्हाला फक्त पुस्तकी ज्ञान दिले नव्हते तर जगायला शिकवले होते. खेळाचे मैदान असो किंवा स्नेहसंमेलन असो, विज्ञानाचे प्रयोग असो, प्रत्येक ठिकाणी आम्हाला स्वतःला सिद्ध करण्याची संधी दिली. आज शाळेचा शेवटचा दिवस आहे, हे आठवले की मन भरून येते. मधल्या सुट्टीतील ती मज्जा, मैत्रिणी सोबतचा डब्बा आणि शिक्षकांच्या जी मायेची धाक, या सर्व गोष्टी मी उद्यापासून खूप मिस करेन. इथून बाहेर पडताना आम्ही एक वचन घेतो की आम्ही तिथे कुठेही असू तिथे आपल्या शाळेच्या आणि शिक्षकांच्या नाव नक्की वाढवू. जाता एवढंच म्हणेन की आज शाळेचा शेवटचा दिवस वळणावर आले हे नाते, पण आठवणींची फुले मनात नेहमीच सुगंधी राहते. निरोप घेते तुमचा, डोळ्यात पाणी